ही माझी पहिली सोलो ट्रिप होती, ती सुद्धा अनप्लान्ड. सुरुवातीला बराच गोंधळ उडत होता. अगदी उगाच आलो की काय इथपर्यंत वाटून गेलं. या हॉटेल रूममध्ये एक छोटीशी फ्रेम होती, तिने बराच आधार दिला. आजच्या दिवसाची गंमत अशी आहे की आता मी रूम चेकआउट करेन, बॅग ठेवेन आणि जाईन. त्यानंतर मी जेव्हा रिटर्न येईन तेव्हा माझ्याकडे कोणती रूम नाही आहे आणि अजून मला ती बुक करायची आहे, शोधायची आहे. ऑनलाईन पेमेंटचे वगैरे जे प्रॉब्लेम चालले आणि चिल आहे मी. ठीक आहे, हो जाएगा, धमाल. चौथ्या दिवशी तर भलताच कॉन्फिडन्स वाढलेला माझा. तर कट टू कट असा बसपर्यंत येऊन पोचलोय. लास्ट सीट दिलेली आपल्याला. लास्ट सीट, पाऊस काय साथ सोडत नाही. आज मी एक स्पेशल ट्रिप बुक केली आहे, कूची टनल. अमेरिकेसारख्या बलाढ्य देशाला नमवताना आणि बरीच वर्ष झुंजवत ठेवताना काय काय गनिमी कावा वापरला त्याचं एक महत्त्वाचं उदाहरण इथे बघायला मिळतं. व्हिएतनाम युद्धामध्ये अमेरिकन सैन्याला नामोहरम करण्यामध्ये महत्त्वाचा वाटा होता तो सायगॉन नदी किनारी वसलेल्या या टनल्सचा. This area for Gucci Tunnel. And over here, that's a secret entrance. आमच्या टूर गाईडने टनल्स बद्दल माहिती द्यायला सुरुवात केली. व्हिएतनामी सैन्य कुठून यायचं, कुठे गायब व्हायचं हेच अमेरिकन सैन्याला समजेना. त्या टनल्समध्ये प्रवेश करण्याचे मार्ग कसे लपवलेले असायचे हे दाखवलं. व्हिएतनामी लोक शरीराने लहान, जेमतेम तेच जाऊ शकतील एवढ्या आकाराची प्रवेशासाठी जागा असायची आणि ते पालापाचोळ्यात लपून जायचं. समजा शत्रूला टनलचा दरवाजा सापडलाच तरी खालून दोरी बॉम्बला बांधलेली असायची आणि ते प्रवेशद्वार तिथेच उद्ध्वस्त व्हायचं. टनल उघडण्याची सुद्धा एक विशिष्ट पद्धत होती. त्यासाठी सावकाश एका बाजूने हात घालून दोरीची गाठ सोडवणं गरजेचं असायचं. आमच्यातल्या एकाला हे ट्राय करायला सांगितलं. See you tomorrow, sir. Sorry, trap. अमेरिकन्स आकाराने मोठे असल्यामुळे टनल्समध्ये घुसू शकत नव्हते. Tunnel small like this for Vietnamese size. Not for American size. American size bigger. If you go inside, you get stuck inside. And they got it. काही ठिकाणी टनल्समध्ये खाली जाण्यासाठी पर्यटकांना परवानगी होती. या टनल्समध्ये वेगवेगळी गावं जोडलेली होती. इथे काही टनल्स टुरिस्टसाठी ओपन ठेवल्यात. एकदम छोटीशी जागा आहे. जस्ट आलो इथून बाहेर. हा एक्सिट. And on the tunnel is hidden about 250 kilometers. And this one, the top 10 famous tunnel in the world. टनल जमिनीखाली अकराळ विकराळ पसरली होती. जमिनीखाली 3 मजल्यांची रचना होती. पहिला मजला सायगॉन नदीला जोडलेला होता पळून जाण्यासाठी. पण नदीला पूर आला तरी ड्रेनेजसाठी वेगळे टनल्स बांधले होते. त्यामुळे मुख्य टनल्सला काही धोका नव्हता. The first level here for fighting. जमिनीखालच्या पहिल्या मजल्यावर ट्रॅप लावण्याची जागा, गोळीबार करण्याच्या जागा आणि हवा येण्यासाठी व्हेंटिलेशन सिस्टीम होत्या. त्या खालच्या दुसऱ्या मजल्यावर झोपण्यासाठी बेडरूम्स आणि किचन होते. तिसऱ्या लेवलवर हॉस्पिटल्स, टनल कनेक्शन्स आणि स्टोरेज होते. काही ठिकाणी चौथी लेवल सुद्धा होती. तिथे विहिरी खणलेल्या, पिण्यासाठी पाणी आणि सायगॉन नदीपर्यंत पाण्यामार्गे प्रवास करण्यासाठी रस्ता. आता तुम्ही विचार कराल की अमेरिकेने केलेल्या बॉम्ब हल्ल्यात हे सर्व उद्ध्वस्त कसं नाही झालं. या भागामध्ये क्ले आणि लोहाचं प्रमाण जास्त आढळतं. पावसाळ्यात मातीला पाणी लागून लिचिंग या नैसर्गिक प्रक्रियेमुळे ही माती सिमेंटसारखी घट्ट बनते. त्यानंतर ही माती सुकल्यावर कॉन्क्रीटसारखी घट्ट बनते आणि त्यानंतर मात्र ती पुन्हा मऊ किंवा भुसभुशीत होत नाही. याच गुणधर्माचा वापर टनल बांधण्यात केला गेला.
त्यामुळे याच्या भिंती कोणत्याही आधाराशिवाय खूप मजबूत झाल्या आणि बॉम्ब हल्ल्यातूनही सुरक्षित राहिल्या. पण हे असं जगणं वाटतं तेवढं सोपं नाही. Because in the war they have 3 rules. 3 rules. 3 महत्वाचे नियम त्यांना पाळायला लागायचे. 1. धुराशिवाय जेवण बनवणं आणि जर काही शिजवायचं असेलच तर सकाळी धुकं पडलेलं असताना शिजवून घेणं, म्हणजे धूर धुक्यात हरवून जाईल. American bomb jumped out. You die. Second one. 2. आवाज न करता संवाद साधणं. अगदी लहान मूल रडलं तरी तोंड दाबून त्याचा आवाज बंद केला No जातो. songs inside. No karaoke inside. No baby crying. Some baby cry. Keep their mouth shut. Keep silent inside. American bomb. Put it inside. And the last one. 3. Go in. चालताना पावलांचे ठसे मिटवणं. यासाठी ते कारच्या टायरपासून बनवलेली चप्पल वापरायचे, जी दोन्ही बाजूने घालता यायची, जेणेकरून नक्की कोणत्या दिशेला पावलं पडली आहेत याची दिशा फसवता यायची. This one. You wait from here. Direction. We're back. Direction over here. Different direction. Shoulder foot. Tapioca. Manioc. Cassava. And deep inside peanut and sugar. हे खाल्लं आता पण. त्यानंतर व्हिएतनामी सैन्याला शोधायला अमेरिकन्स जर्मन शेफर्ड कुत्रे घेऊन आले. कुत्रा हुंगून सहज शोधू शकतो हे समजल्यावर त्यांनी अमेरिकन सैन्याला मारून त्यांचे कपडे आणि त्यांचे साबण वापरायला सुरुवात केली. अमेरिकन्सना पकडण्यासाठी मारण्यासाठी व्हिएतनामी सैन्याने बरेच ट्रॅप्स लावले. त्यातले काही टनलच्या प्रवेशद्वाराच्या आसपास, दरवाजाच्या मागे असे वेगवेगळ्या ठिकाणी असायचे. टायगर ट्रॅपमध्ये सरळ खाली पडून शत्रू तासलेल्या बांबूमध्ये रुतायचा. त्याच्या जखमांना इन्फेक्शन होईल अशा गोष्टी टाकल्या जायच्या. अशा अनेक गनिमी काव्यांचा वापर करून बलाढ्य अशा अमेरिकेशी सुरू असलेलं 20 वर्षांचं युद्ध व्हिएतनामने जिंकलं. टनल ट्रिप झाल्यानंतर मी गेलो कुची टनल फायर रेंजमध्ये. इथे खऱ्या बुलेट्स फायर करायला मिळतात. वेगवेगळ्या बुलेट्स आणि वेगवेगळ्या गन्स हाताळता येतात. त्या रेंजमधून मी निवडली M16. कान झाकायला तुम्हाला हेड गिअर दिले जातात आणि गन वापरताना तिथे सुपरवायझर असतो. M16च्या काही बुलेट्स फायर करायला मिळाल्या. आपल्या देशात सामान्य नागरिकांना शस्त्र वापरण्यासाठी परवानगी नाही, त्यामुळे व्हिएतनाममध्ये हा अनुभव घेता आला. इथे साप विंचू ची वाईन मिळते. 35% अल्कोहोल. तो विंचू आहे आणि साप आहे, इथेच अल्कोहोलची पण गरज नाही. काय इकडची लोक काही खातात वाटतं आणि देतात पण दुसऱ्याला. त्यानंतर मी भेट दिली वॉर रेमनंट म्युझियमला. 1975 साली हे म्युझियम सुरू झालं. या म्युझियममध्ये फायटर प्लेन्स, एअरक्राफ्ट्स, अमेरिकेने व्हिएतनाम विरुद्ध वापरलेली मिलिटरी टँक्स ठेवली आहेत. म्युझियम मधले 2 मजले युद्धाबद्दल माहिती सांगणाऱ्या फोटोंचे आहेत. एका भागामध्ये युद्धामधली भीषण परिस्थिती पाहायला मिळते. पुढच्या भागात युद्धाचे व्हिएतनामच्या सैनिक आणि जनतेवर झालेले परिणाम फोटोंमधून दाखवले आहेत. एका कॅमेऱ्यातून एक बुलेट आरपार घुसली आणि थेट काळजाला येऊन भिडली. माझा युद्धाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला आणि शांतीचं महत्त्व अनेक पैलूंनी उलगडत गेलं.